जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण कुठल्याच प्रकारे स्टेटस एडिटिंगवरती केलेला नाही. तर मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण केलेला आहे शेक इफेक्टवरती. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे शेक इफेक्ट आपण अलर्ट मोशनच्या एडिटिंगमध्ये यूज करत असतो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त टॉप 25 मी तुम्हाला शेक इफेक्ट दिलेले आहे. तर त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण मित्रांनो जो ज्या शेक इफेक्टचा जो झिप फाईलचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. हे जे शेक इफेक्ट आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. जर मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. कारण मित्रांनो, जे आजच्या व्हिडिओचा लाईकचा टार्गेट आहे मित्रांनो, त्या 50 लाईक ते तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता तुम्ही काही शेक इफेक्टचे डेमो बघून घ्या. बघू शकता मित्रांनो, तुम्ही जे टॉप 25 शेक इफेक्टची जे झिप फाईल आहे ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे डाउनलोडच्या फोल्डरमध्ये बघायला मिळून जाणार. डाउनलोडच्या फोल्डरमध्ये डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल तुम्हाला या झिप फाईलवरती काय अशा प्रकारे ते क्लिक करायचं आहे आणि सिंपल एक्सटेंड हर करून घ्यायचं आहे पासवर्ड टाकून. एक्सटेंड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारचं फोल्डर बघायला मिळेल. तर सिंपल तुम्हाला त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे आणि जे XML फाईल आहे या XML फाईलवरती काय अशा प्रकारे ते लॉंग प्रेस करायचं आहे. लॉंग प्रेस केल्यानंतर सिंपल तुम्हाला ते सेंडच्या ऑप्शनवरती ते क्लिक करून द्यायचं आहे. सेंडच्या ऑप्शनवरती ते क्लिक केल्यानंतर सिंपल अलर्ट मोशनचं तुम्हाला ऑप्शन बघायला मिळेल. तर सिंपल याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, जे आपली XML फाईल आहे ती इथं अलर्ट मोशनमध्ये इनपुट होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे इनपुटेड नाव आलेलं आहे. तर बघू शकता आपली XML फाईल होती ते अलर्ट मोशनमध्ये इनपुट झालेली आहे. तर बघून घेऊया आपण. तर मित्रांनो बघू शकता, जे आपली टॉप 25 शेक इफेक्टची जी XML फाईल होती ती इनपुट झालेली आहे. इनपुट झाल्यानंतर सिंपल तुम्हाला याच्यावरती ते क्लिक करून द्यायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळेल. तर सिंपल मित्रांनो तुम्हाला काय बघू शकता, इथे एक मिसिंगचे तुम्हाला बघू शकता हे जे आयकॉन दिसत आहेत. तर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, जे मिसिंगच्या इमेजेस आहेत त्या इमेजवरती काय अशा प्रकारे ते क्लिक करायचं आहे. इमेजवरती ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलवरती जायचं आहे. कलर अँड फिलवरती केल्यानंतर सिंपल तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे इमेजवरती. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे कोणती कोणती इमेज घेऊन घेऊया. तर बघू शकता मी एक इमेज इथे ॲड केलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे ज्या इमेजला शेक इफेक्ट इथे आलेला आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो इथं तुम्हाला सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं ॲड करायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करायचे आहे. आणि मित्रांनो हे शेक इफेक्ट तुम्ही इथे कोणत्या पण व्हिडिओमध्ये यूज करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला जर असे व्हिडिओ अजूनसुद्धा हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.